ही निवडणूक आहे. यामध्ये आपण काही वेळा जिंकतो आणि काही वेळा हरतो. काही काळ पराभव झाल्यावर लोकांना वाटतं याची रणनीती चुकलेली आहे, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला शुभेच्छा. शरद पवार म्हणालेत की आम्ही रिस्क घेतली होती परंतु त्यात यशस्वी झालो नाही. महाविकास आघाडींची मते इंटॅक्ट राहिली. जेव्हा आमचे सरकार आले तेव्हा जे अपक्ष आमच्यासोबत होते ते जागेवरच आहेत. आम्ही याबाबत बसून चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादीशी संबंधित संजय शिंदे यांचे मत मिळाले नाहीत याबाबत. या निवडणुकीत ईडीचा आणि केंद्रीय यंत्रणांचा वापर झाला का हे सांगायची गरज नाही आहे. कभी कभी अमिताभ बच्चन का पिक्चर भी फ्लॉप होता है लेकिन अमिताभ बच्चन है. आमचे नेते 50 वर्षाहून अधिक काळ सत्तेत आहेत, त्यापैकी अर्धी वर्ष ते विरोधात होते तर अर्धी वर्ष सत्तेत. प्लास्टिकमुळे फार अडचण होत आहे. प्लास्टिक वापर कमी होऊ शकतो का? कचरा काही करू शकतो का? याचा देखील आम्ही विचार करत आहोत. सिंहगड रोडवर उभारण्यात येणाऱ्या उड्डाण पुलावरून गडकरी अजित पवारांचे आणि आमच्या सगळ्यांचं बोलणं झालं आहे. दडपशाहीचं केंद्र सरकार आहे, जास्त बोलला तर ईडीची नोटीस येते. त्यांनी व्यवस्थित मत केलं आहे, हे इलेक्शन आहे. यात आपण काही वेळा जिंकतो काही वेळा हरतो. एकदा अपयश येतं तेव्हा लोकांना असं वाटतं की यांची स्ट्रॅटेजी चुकली. नाही, त्याचंच आमचं सगळं चाललेलं आहे निरीक्षण वगैरे. पण पुन्हा एकदा मी सांगते, डोंट बी कन्फ्युज्ड. हां, ज्या लोकांनी महाविकास आघाडीला जेव्हा आमचं सरकार आलं तेव्हाचे जे इंडिपेंडन्स होते ते जागेवरच येतं, ते त्यांनी व्यवस्थित मतदान केलेलंच आहे. त्याच्यामुळे डोंट बी कन्फ्युज्ड. हे त्या नेट म्हणजे त्या नंबरच्या बाहेरचे हे एक्स्ट्रा आहेत सगळे. आणि आमचा प्रयत्न होता की जास्तीत जास्ती लोकांनी आमचं 2.5 वर्ष काम बघून त्यांना आपण त्यांच्याही मतदारसंघात कामं झाली आहेत ऑन मेरिट आम्हाला मतदान करावं. पण आता नक्की कॅल्क्युलेशन. आणि मला एकही अजून एक गोष्ट आपल्याला प्रांजळपणे सांगायची की हे लोकसभा आणि विधानसभेसारखं मतदान नसतं. त्याच्यामुळे थोडासा अजून थोडासा अभ्यास करून, कारण का एक मत इकडचं तिकडे म्हणजे काय लगेच एक मत आपण बाकीची मतं तशीही नाही आहेत. त्याच्यामुळे आमची दोन मतं जी ज्यांना मतदान करायला दिलं नाही त्यानंतर एक बाद झालं, ह्या सगळ्याचा मला वाटतं अजून थोडासा वेळ आम्हाला पूर्ण डिटेल अनालिसिस करावा लागेल. विधान परिषदेच्या निवडणुका आहेत त्याबद्दल. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी, पुणे.